अनेकांना इच्छा असूनही चार चौघांमध्ये मनमोकळं खळखळून निखळ हसता येत नाही. कारण आपले दात चांगले नाही आहेत, ते प्रमाणापेक्षा मोठे आहेत किंवा लहान आहेत किंवा दातांमध्ये फटी आहेत, असे अनेक न्यूनगंड त्यांना असतात. आता मुद्दा हा लक्षात घेतला पाहिजे की आपल्या शरीराची ठेवण कशी असावी, रंगरूप कसं असावं हे जसं आपल्या हातात नसतं, तसंच दात कसे असावेत हे पण आपल्या हातात नसतं. हो, पण दातांची काळजी आणि एकूणच मौखिक आरोग्याची काळजी घेणं हे तर आपल्या हातात असतं. तरीही असं दिसतं का की अनेक बेसिक गोष्टी पण आपल्याला माहिती नाही आहेत, त्याबद्दलही बरेच गैरसमज आहेत. तर याच सगळ्या विषयावर या एपिसोडमध्ये आपण विशेष चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहवान पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत डेंटिस्ट डॉक्टर प्रशांत गदिया. प्रशांत सर, मनापासून स्वागत आहे तुमचं देहवानमध्ये. डॉक्टर प्रशांत यांच्याविषयी सांगायचं तर त्यांना 25 वर्षांची प्रॅक्टिस आहे आणि PCMC एरियामध्ये त्यांचं स्वस्तिक डेंटल केअर म्हणून मोठा सेटअप आहे, क्लिनिक आहे. तर आपण सुरुवात करूया गप्पांना. म्हणजे हा विषय खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही पहिलेच डेंटिस्ट आहात देहवानवर आलेले, तर त्यामुळे अगदी बेसिकपासून आपण सुरुवात करूया की दात कसे घासायचे किंवा कसे घासायचे नाहीत, इथपासून सुरुवात केली आपण, तर सांगाल आम्हाला? नक्की सर, अतिशय छान आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे. दातांच्या आजारापासून जर लांब राहायचं असेल किंवा दातांचे आजार जर टाळायचे असेल तर त्यासाठी जे काही आपल्याकडे उपाय आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात इफेक्टिव्ह मेथड जर कुठली असेल तर ती म्हणजे ब्रशिंग. आणि ब्रशिंगच्या टेक्निकमध्ये सुद्धा, म्हणजे ब्रशिंगमध्ये जसं की पेस्ट आहे, ब्रश आहे आणि ब्रशिंग टेक्निक आहे, यामध्ये 80% रोल हा ब्रशिंग टेक्निकचा आहे. सो ब्रशिंग टेक्निक जर आपली प्रॉपर असेल तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की 80 ते 90% दाताच्या आजारापासून आपण लांब राहू शकतो. बरं, इतकं महत्त्व ब्रशिंग टेक्निकचं आहे. बऱ्याच वेळा असं आहे की पण बऱ्याचशा लोकांना मे बी प्रॉपर टेक्निक माहीत नाही, आयुष्यभर चुकीच्या पद्धतीने ब्रशिंग करत आलं आहे. पण ती टेक्निक जर आपण समजून घेतली आणि ती जर आपण डे टू डे फॉलो केली तर निश्चितच आपण आपल्या दातांचं आरोग्य कितीतरी पटीने चांगलं, आणि तुम्हाला फार कमी वेळेस डेंटिस्टकडे जायला लागेल तर तुम्ही प्रॉपर ही टेक्निक फॉलो केली तर. याला रोज सकाळी उठल्यावर सगळेच जण ब्रश करतात, म्हणजे ही आयुष्यभर करण्याची गोष्ट आहे आणि इतकी सवयीची आहे. मग तरी पण ब्रश योग्य पद्धतीने न करणाऱ्यांचं प्रमाण का दिसतं तुम्हाला? सर, कसं माहिती आहे का, आपल्याकडे एक म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये काही जोपर्यंत आपल्या इथपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आपण काय हातपाय मारत, जोपर्यंत दात दुखायला लागत नाही तोपर्यंत दाताबद्दल सर्वसामान्य लोक हे उदासीन असतात त्याबद्दल. दात दुखायला लागल्यावर मात्र मग थोडीशी पळापळ होते. आणि इन जनरलच दातांना तितकं महत्त्व आपल्याकडं, आपल्या खास करून भारतीय समाजात तितकं महत्त्व अजून देत नाहीत त्या दुखण्यांना, त्रासाला, जे की आता हळूहळू सुधारते, लक्षात आहे. पण ब्रशिंग टेक्निकबद्दल असं आहे की ती एक ॲक्च्युली सायंटिफिक प्रोसेस आहे आणि ती कुठल्याही प्लॅटफॉर्मवर सांगितली जात नाही, समजून सांगितली जात नाही, शाळेतसुद्धा प्रॉपर सांगितली जात नाही. आणि एक दुसरी भाग कसा असतं, हा सवयीचा भाग आहे. एकदा सवयी तुमच्या अंगात भिणल्या की त्याला अनलर्न करणं थोडंसं अवघड असतं. त्यामुळे सवयी लागताना जर प्रॉपर सवयी लागल्या, जसं की समजा लहान मुलांना आपण पहिल्यापासूनच जर प्रॉपर सवय लागल्या, मग तुम्हाला सांगायलाच लागत नाही, इतकं ते आपल्या एक सिस्टमचा भाग होऊन जातो. सो कुठं कुठं मे बी आपल्या प्रायोरिटीचा पण फरक आहे, हेल्थ प्रायोरिटीचा, आणि आपल्या आजूबाजू शाळा म्हणा किंवा त्या शिक्षणात ते ही गोष्ट सांगितली जात नाही, त्यामुळं कदाचित ती थोडंसं दुर्लक्षित राहिलं असं मला वाटतं. मला असं वाटतं की हा मुद्दा थोडा आपण निकालातच काढूया की ब्रशिंग टेक्निक, तर मला वाटतं तुम्ही मॉडेलही खास घेऊन आलेला आहात, तर ते आम्हाला थोडंसं खरंच उलगडून सांगता की नेमकं ब्रश कसा करायला पाहिजे आणि कसा टाळला पाहिजे करणं. निश्चित मला हे सांगायला आवडेल. आता ज्यावेळेस पण आपण दात घासतो सर, आपल्याला एक, आता ह्याच्यात आपण दात घासणं म्हणतो, कधी त्या घासण्या आवडला आपण फार सिरियसली घेतो. फरशीला पण आपण घासणंच म्हणतो आणि दातालाही घासणं म्हणतो. घासणं म्हणण्यापेक्षा आपल्याला दात स्वच्छ करायचे. सो त्या अँगलने पाहूया आता आपण ॲक्च्युली काय चुका होतात आणि ॲक्च्युली आपण कसं करायला पाहिजे ते थोडंसं आपण समजून घेऊया. जी ब्रशिंग टेक्निक जगभरात सर्वमान्य आहे, त्या ब्रशिंग टेक्निकचं सायंटिफिक नाव मॉडिफाईड बास टेक्निक म्हणून आहे. जी ब्रशिंग टेक्निक वर्ल्ड वाईड वापरली जाते आणि टेस्टेड अँड प्रूव्ड आहे ती कल्पना. तर मी थोडक्यात सांगतो की आपण ॲक्च्युली करतो कसं आणि कसं करायला पाहिजे. जनरली आपली एक दात घासणं सवय असते की आपण तिथल्या तिथंच ब्रश फिरवतो. होतं काय की इकडची घाण आपण तिकडे नेतो आणि तिकडची घाण इकडे आणतो. आपल्याला काढायची ती बाहेर, पण आपण असं ब्रश करून
ती इकडची तिकडे आणि तिकडची इकडे आणतो, बरोबर. तर ती पद्धत थोडीशी चुकीची आहे. तर सगळ्यात प्रॉपर ब्रशिंगची टेक्निक कशी आहे की एक तर तुम्ही हा जो ब्रश आहे हा तिरपा पकडला, म्हणजे आयडियल सायंटिफिकल सांगाल तर 45 डिग्रीला पकडला पाहिजे, म्हणजे हा असा. आणि हाफ ब्रश शुड बी ऑन द गम्स, हाफ ब्रश ऑन द टीथ. का? कारण आपल्याला हिरड्यातली घाण पण बाहेर काढायची आणि ती परत हिरड्यात नाही गेली पाहिजे, बरोबर. त्यामुळं बेसिक काय आहे की तुम्ही ब्रश तिरपा पकडायचा आहे, 45 डिग्रीला अँगलला पाहिजे. आणि डायरेक्शन म्हणजे ब्रशिंगची जी दिशा आहे ती नेहमी हिरडीकडून दाताकडे पाहिजे. नॉट हे आपण असं असं करतो तसं नाही, नेहमी. कारण की समजून घ्या की आपल्या हिरडींच्या आतमध्ये जे खातं ते जात आहे ते आपल्याला बाहेर काढायचं आहे ना ब्रशिंगमध्ये. त्यामुळे ही दिशा जी असते ती नेहमी आपल्याला ही अशी ठेवायची. सो ज्यावेळेस आपण फ्रंट दातांचा विचार करतो तर नेहमी आपल्याला 45 डिग्रीला ठेवायचा ब्रश आणि दिशा त्याची हिरडीकडून दाताकडे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण हा जो भाग आहे, जो दर्शनी भाग आहे आपल्या दातांचा, तो असा स्वच्छ करायला पाहिजे आयडियली. ओके. एका वेळेस 3 ते 4 एका ब्रशमध्ये ते कव्हर जातात. सो अशा पद्धतीने आपल्याला ही जो आपला दर्शनी भाग आहे दाताचा तो क्लीन केला पाहिजे. हा झाला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग. सेम ज्यावेळेस आपण खालचे दात ब्रश करतो तर सायन्स लक्षात ठेवा की हिरडीकडून दाताचं आहे, दाताकडे यायचं आहे, म्हणजे खाली रिव्हर्स होणार. खाली हे आपल्याला असं करायला लागणार, असं. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला ब्रश करायचा, तर हा भाग आपला स्वच्छ होणार आणि स्वच्छ राहणार आहे. हा एक भाग झाला पुढच्या दातांचा. आता जो सगळ्यात निग्लेक्टेड भाग आहे आपल्या दातांमधला तो म्हणजे आपल्या दातांचा आतली बाजू. म्हणजे आम्ही जे आता गेले 24-25 वर्ष मी पाहतोय माझ्या प्रॅक्टिसमध्ये, सगळ्यात जास्त घाण जर कुठं साचत असेल तर ती दातांच्या आतल्या बाजूला. कारण की लोकांना माहिती नाही तिथं ब्रश करायचं कसं. सो तिथं ब्रश करण्यासाठी तुम्हाला ब्रश हा व्हर्टिकल पकडायला पाहिजे, उभा. अदरवाईज त्याला ऑप्शनच नाही, तुम्ही ब्रशच नाही करू शकत त्याला. सो ब्रश उभा पकडायचा आणि अगेन सेम सायन्स हिरडीकडून दाताकडे असं. हे असं केलं तर ही जागा तुमची स्वच्छ राहणार. बरोबर. सेम वरच्या टाळूच्या भागाला आपण जस्ट ब्रश करतो त्यावेळेस सेम हिरडीकडून दाताकडे असं ब्रश करायचं. म्हणजे पुढच्या भागांची आपल्याला कसं ब्रश करायचं लक्षात आलं. आतले दात जिथं ॲक्च्युली निग्लेक्टेड आहे ते कसं करायचं लक्षात आलं. जो चावण्याचा सरफेस आहे आपला त्याला जनरली लोक बरोबर जे म्हणजे पुढं मागं करतो आपण ब्रशिंग, तर दॅट इज ओके. तिथं ही टेक्निक चालू शकते, तिथं आपण तसं ब्रश करायचं. तर टू समराईज आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपल्याला दिशा म्हणजे हिरडीकडून दाताकडे ब्रश करायचं. ब्रश 45 डिग्री अँगलला पकडायचा आहे. आतल्या बाजूला ब्रश करताना ब्रश हा उभा पकडला गेला पाहिजे आणि प्रत्येक दाताला 3 ते 4 स्ट्रोक दिले पाहिजे प्रॉपर क्लीन होण्यासाठी. तर ह्या पद्धतीने जर ब्रशिंग केलं आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही सगळ्या दातांवरती लक्ष दिलं तर डेफिनेटली तुमच्या दातांच्या आजारांपासून तुम्ही नक्की लांब राहू शकता. ओके. आता ब्रशिंगच्याच बाबतीत आणखी एक मुद्दा येतो की किती वेळ ब्रश करायचा. काही जण खूप कमी करतात, काही जण खूप वेळ करतात. नेमकं काय योग्य प्रमाण किंवा वेळ किती? हा खरंच चर्चेचा विषय आहे. कारण आपल्याकडं एक्स्ट्रीम करणारे लोक आहेत. म्हणजे आपल्याकडे असे लोक आहेत की आलोच ब्रश करून, असे गेलेत ना असे ब्रश करून येतात. किंवा आपल्याकडे असेही लोक आहेत की मे बी व्हिडिओ लावून ठेवला आहे यूट्यूबवर किंवा रील्स पाहतात आणि 5-5, 10-10 मिनटं ब्रशच चालू आहे. सो ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. ब्रश करण्यासाठी सरासरी जो सायंटिफिक टाईम लागतो किंवा लागायला पाहिजे तो म्हणजे 120 सेकंद, 2 मिनटं, 2 मॅक्सिमम 2.5 ते 3 मिनटं. पण 2 मिनटं जर आपण जी आता टेक्निक डिस्कस केली त्या टेक्निकनी जर तुम्ही ब्रश केलं तर 2 मिनटं ही मोर दॅन सफिशियंट आहे. बरं. त्याच्यापेक्षा जास्त काहीच गरज नाही. कसं असतात आपण खेळ पाहतो, एखादा क्रिकेट पाहतो, सचिन तेंडुलकर झालं, विराट कोहली झालं, ते ताकद नाही लावत, ते टेक्निक वापरतात. सो तुमचे टेक्निक चांगले असेल तर तुम्हाला ना जास्त जोरात दात घासायची गरज आहे ना जास्त वेळ दात घासायची गरज आहे. सो आपण जी आता टेक्निक डिस्कस केली ती फॉलो करा. 2 ते 2.5 मिनटामध्ये अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही दात स्वच्छ करू शकता. त्यामुळे वेळ हा एवढाच. ओके. अनेकांना हा एक प्रॉब्लेम असतो की दातांमध्ये फटी खूप आहेत आणि मग ते टूथपिकचा वापर करतात. तर टूथपिकचा वापर करणं योग्य आहे, अयोग्य आहे, तुम्ही काय सांगता? टूथपिकचा वापर करणं हा कम्प्लिटली अयोग्य आहे. आणि लोक टूथपिक्स नाही आणखी इनोव्हेटिव्ह आहेत. लोक टाचण्या, म्हणजे मी सांगतो टाचण्या, त्यानंतर पिना असतात किंवा काय केलं तर ते औषधाचे रॅपर्स असतात ना ॲल्युमिनियमचे, हे लोक करतात त्याचे. सो हे चुकीचं. आणि का चुकीचं आहे तुम्हाला, त्यांना ते काढायचं असतं, त्यांचं काय ते इरिटेट झालेलं असतात, त्यांना ते काढायचं असतं. पण होतं काय, कुठलीही वस्तू जी बाहेर उघड्यावर पडलेली आहे, जी आपण आपल्या दातांमध्ये प्रेस करतो, तर त्याच्यावर जे जंतू मायक्रो ऑर्गॅनिझम बसले असतात ते आपल्याला हिरड्यांमधल्या ब्लड फ्लोमध्ये जातात. आणि मग ते तुम्हाला तेवढा रिलीफ मिळतो, जे अडकलेले ते तुम्ही काढता. पण ते लक्षात येत नाही की त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये तुम्ही कितीतरी बॅक्टेरिया बाहेरची इंट्रोड्यूस केले जातात. आणि मग तिथून पुढे सेकंडला अरे हिरड्यात सुचतात, ते हिरड्यातून रक्तच येते किंवा दात तर किडला नाही पण तरी पण दुखतं हिरड्यांमध्ये. सो असा त्रास होतो. त्याच्यामुळं दात किडणं, 2 दातांच्या मध्ये अडकलं असेल तर तुम्ही असे कुठलेही
प्रकार वापरले नाही पाहिजे. त्याच्याऐवजी जी सायंटिफिक मेथड आहे त्याला डेंटल फ्लॉस म्हणतात, जो 2 दातांच्या फटीमध्ये स्वच्छ करण्यासाठी सर्वमान्य ऑप्शन आहे तो म्हणजे डेंटल फ्लॉस. डेंटल फ्लॉसनी तुम्ही 2 दातांच्या फटींमधलं अतिशय व्यवस्थित क्लीन करू शकता. या फ्लॉसविषयी थोडं आणखी सांगाल, कारण अनेकांना फ्लॉस म्हणजे काय हेच माहिती नसतं. तुम्ही म्हणता ते सर अगदी खरं आहे. फ्लॉस म्हणजे एक प्रकारचा धागा आहे. मी दाखवतो तुम्हाला कसं असतं ते. युरोपियन किंवा ज्या डेव्हलप्ड कंट्री आहेत, अमेरिका, यांच्याकडे ज्यावेळेस आपण ओरल हायजीनचा एक पूर्ण विचार करतो त्यावेळेस ब्रशिंग इट कम्स अलॉंग विथ फ्लॉसिंग. सो फ्लॉसिंग झाल्यानंतरच ते कंप्लीट होतं त्यांचं ब्रशिंग. आपलं ब्रशिंगवरच थांबतं, आपल्यासाठी ती पण मोठी, पण त्यांचं तसं नाही आहे. फ्लॉसिंग हे कंपल्सरी त्यांच्या कल्चरमध्ये पहिल्यापासून आहे. ते फ्लॉसिंग कसं असतं की एक धागा असतो जो मेडिकेटेड धागा असतो, जो वॅक्स्ड धागा असतो, की जो विदाऊट रेझिस्टन्स तुमच्या 2 दातांच्या फटींमध्ये जाऊन जे काय अडकले ते अतिशय व्यवस्थित प्रॉपर क्लीन करू शकतो, विदाऊट इरिटेटिंग गम्स आणि विदाऊट इन्फेक्टिंग गम्स. मी तुम्हाला दाखवतो कसं असतं. हो, असा डेंटल फ्लॉस असा मार्केटमध्ये मिळतो. तुम्ही कुठल्या कंपनीचा घेऊ शकता, आपल्या कंपनीशी काही फरक नाही पडणार. साधारणतः एक 10 ते 12 सेंटीमीटर हा फ्लॉस जो धागा असतो तो आपण घेणं अपेक्षित आहे. फार थोडा घेतलं तर मग थोडंसं टेक्निकला प्रॉब्लेम येतो. तो तुम्ही दोन बोटांमध्ये होल्ड करायचं, ही अशी ग्रिप घ्यायची आणि मग अशा पद्धतीने कुठल्याही फटीमध्ये अडकलं असेल तर तुम्ही त्याला अशा पद्धतीने क्लीन करू शकता. असं. सो याला फ्लॉसिंग म्हणतात. आणि 2 दातांच्या मध्ये जर अडकलं असेल, टाईट गॅप असेल, जे की नॉर्मल असतं, जे की अपेक्षित आहे नॉर्मल असतं, तिथं फ्लॉसिंग हा सगळ्यात चांगला ऑप्शन आहे. आणि जर थोडीशा फटी मोठी असेल तर तिथं इंटरडेंटल ब्रश म्हणून एक ब्रश येतो, त्या ब्रशने तुम्ही फार मोठी फट असेल तर त्यांनी क्लीन करू शकता. पण जसं तुम्ही म्हटलात की टूथपिक आणि ह्या गोष्टींपासून लांबच राहायला पाहिजे. फ्लॉसविषयी पण असा एक गैरसमज आहे की त्यांनी फटी वाढतात किंवा ते सारखं वापरू नये. नाही सर, ह्या गैरसमज आहेत. तसं कुठलंच नाही आहे. फ्लॉसने फटी वाढत नाही. इनफॅक्ट त्या क्लीनच राहतात. ऑलरेडी फटी असतात, फटीमध्ये घाण साचलेली असते. म्हणजे तुम्ही म्हणताय ते खरं आहे. आणि हे असं पण लोकांचा समज आहे की दात साफ केले क्लिनिकमध्ये जाऊन तरीसुद्धा फटी वाढतात म्हणून. बरोबर. सो आता त्याच्या मागचं असं आहे की बऱ्याच वेळा पेशंटला किंवा सर्वसामान्य माणसाला घाण आहे तोंडात हेच माहीत नसतं. ऑलरेडी हिरड्यान खाली सरकतात, हिरड्यान आणि दातांमध्ये घाण जमा होते आणि ती घाण, ती जी खाली झालेली जागा आहे, फट आहे, ती त्या घाणीमुळे बंद होते. असं वाटतं की आता आपल्या दातात फट नाही आहे. ज्यावेळेस आपण दात स्वच्छ करतो किंवा फ्लॉस करतो ती घाण निघून जाते आणि मग ती फट दिसायला लागते. मग असं वाटतं की अरे फ्लॉसिंगमुळेच ती फट झाली किंवा दात स्वच्छ केले आणि फट झाली. तसं नाही आहे. दात स्वच्छ केल्यामुळे ती फट तुम्हाला दिसली, जी की तुम्ही आता क्लीन ठेवू शकता. कारण जर तुम्ही तसं नाही केलं आणि ती घाण तशीच राहिली तर ज्या वेळेस तुम्हाला ती कळेल तोपर्यंत ती फट एवढी वाढली असणार आहे की आयदर दात हालायला तरी लागेल किंवा दात काढायची तरी होईल. त्यामुळं फ्लॉसिंगमुळं किंवा क्लिनिकमध्ये जाऊन प्रोफेशनल क्लिनिक, की ज्याला मी स्केलिंग म्हणतो, ते केल्यामुळं फक्त आणि फक्त फायदाच होतो, कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. हां, एक गोष्ट फ्लॉसिंग करताना लक्षात ठेवायला पाहिजे, त्याचं प्रेशर. हां, जे मी तुम्हाला म्हटलं की त्या टेक्निकने जर केलं तर मग, पण कधी कधी मे बी थोडंसं प्रॅक्टिस होऊसपर्यंत कधी कधी स्लिप होतं फार जोरात, मग ते हिरड्याला टच करतं. आणि ऑलरेडी जर तुमच्या हिरड्या थोड्या सुजलेल्या असतील, नाजूक असतील, तर मग त्याच्यामुळं हिरड्याला टच झाल्यामुळे थोडंसं ब्लिडिंग वगैरे होऊ शकतं. पण ते ओव्हर अ पिरियड तुमची जशी प्रॅक्टिस होईल तसं मग तो प्रॉब्लेम पण नाही येत त्याच्यामध्ये. थोडक्यात रोज 2 वेळा ब्रश करणं असं अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे, तसंच फ्लॉसिंग करणं रोज पण गरजेचं आहे. आयडियली प्रत्येक ब्रशनंतर फ्लॉसिंग केलं पाहिजे, बट आपल्या ह्याच्यासाठी कमीत कमी एकदा तरी करावं, खास करून रात्रीच्या ब्रशच्या वेळेस. 2दा ब्रश करायला पाहिजे, सकाळी एकदा, रात्री झोपताना झोपायच्या अगोदर एकदा. तर झोपायच्या अगोदर तरी ॲटलिस्ट फ्लॉसिंग करावं, कारण की तिथून पुढे जे अडकलेलं असणार आहे ते रात्रभर तुमच्या दातावरती राहणार. सो मग आधी फ्लॉसिंग करून मग ब्रश करायचा का आधी ब्रशिंग करून मग फ्लॉसिंग करायचं. येस. अच्छा. का करायला लागतं? कारण आपल्या ब्रशेसच्या डिझाईन असे आहेत की त्या 2 दातांच्या फटीमध्ये नाही जाऊ शकत, त्यामुळे तिथं फ्लॉसिंग करायला लागतं. सो अगोदर ब्रशिंग करायचं आणि नंतरच फ्लॉसिंग करायचं. अच्छा, थोडं ब्रशिंगकडेच परत आलो आपण. तर ब्रश हा बदलणं आवश्यक असतं हेच अनेकांना माहिती नसतं, त्यामुळे 6 महिने, वर्ष, 2 वर्ष पण वापरणारे लोक असतात. आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे. आणि त्यात नवीन आपल्याकडे लोक इनोव्हेशन करतात त्याच्या वापरामध्ये. तसं आपल्याकडे ब्रश कसं, पेस्टसुद्धा अगोदर पिळून पार शेवटच्या थेंबापर्यंत. तर काही गोष्टीमध्ये ठीक आहे, पण काही गोष्टीमध्ये तसं नाही करायला पाहिजे. ब्रश हा असा आहे ना, IDD जर ब्रशचा विचार केला, म्हणजे जर तुम्ही टेक्स्टबुकप्रमाणे बघितलं, एक ब्रिसल जरी तुमचा वाकडा झाला तरी तुम्ही ब्रश चेंज केला पाहिजे आयडियली.
पण ठीक आहे, एवढं आयडियल तर पॉसिबल नाही आहे. पण जर तुम्ही प्रॉपर टेक्निकनी करत असाल, लाईट प्रेशरनी ब्रश करत असाल, तर 2 महिन्यांनी ब्रश बदलणं अपेक्षित आहे. 2 महिन्यांनी बदलला पाहिजे. आयडियली बदलला पाहिजे. जर तुम्ही प्रॉपर करत असाल तर 2 महिन्यांनी होतं काय, की ब्रिसल्स वाकडे व्हायला सुरू होतात आणि मग ते तुम्ही ज्या डायरेक्शनमध्ये जायला पाहिजे त्याच्या विरुद्ध डायरेक्शनला जातात. मग ते हर्ट करतात, इजा करतात किंवा किंवा मग तुम्हाला जास्त ताकद लावावी लागते सेम इफेक्ट घेण्यासाठी. त्याच्यामुळे आयडियली 2 महिन्यानंतर 2 ते 2.5 महिन्यानंतर ब्रश हा चेंज केला पाहिजे. पण आपल्याकडे लोक पार तो असं त्याचं ते फरशी घासाचे ब्रश पाहिलं तुम्ही का पार तसा होसपर्यंत ब्रश वापरतात. ते अतिशय चुकीचं आहे. मग तुम्हाला जो फायदा पाहिजे त्याच्याऐवजी त्याच्याकडनं नुकसानसुद्धा होऊ शकतं. असं ब्रशचे वेगवेगळे प्रकार येतात, सॉफ्ट, मीडियम, हार्ड. तर यातला नेमका कुठला निवडायचा काहीच कळत नाही. आपण मग मेडिकलवाल्याला विचारतो, तो म्हणतो हा घ्या, हा चांगला आहे, तो घेतला जातो. ते कसं ठरवायचं म्हणजे कॉमन मॅननी? ते तो पण अतिशय फार आणि फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जे आपण ब्रश बद्दल आता बोलतोच आहे. ब्रशचे 3 पार्ट आहेत. एक आहे हँडल, सेकंड आहे हेड आणि थर्ड आहे ब्रिसल. तर आपण तिन्हीबद्दल थोडक्यात बोलूया म्हणजे लक्षात येईल की कसं सिलेक्ट करायचं. हँडल ज्यावेळेस पाहतो आपण ब्रशचा, तो प्रत्येकाने स्वतःच्या कम्फर्टप्रमाणे पाहायला पाहिजे. तो आर्गोनॉमिक पाहिजे, तो तुम्हाला कम्फर्टेबली होल्ड करता आला पाहिजे. आपल्या हाताच्या साईजमध्ये तो बसला पण पाहिजे. सो सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला कम्फर्टेबल आणि आर्गोनॉमिक पाहिजे हँडल. हा एक पार्ट झाला. सेकंड पार्ट झाला हेडचा, जो ॲक्च्युली ज्याच्यावर ब्रिसल्स असतात. तो छोटा पाहिजे. भरपूर कंपन्या इतके मोठे मोठे हेड जातात. का छोटा पाहिजे? कारण आता आपल्या एकदम शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला ब्रश करायचं आहे, अक्कलदाढेपर्यंत. तुम्ही जर मोठा हेड घेतला तो तिथं जाणारच नाही, मग तो एरिया क्लीन होणारच नाही, मग पर्पज सर्व होत नाही ना. त्याच्यामुळं छोटा किंवा स्लाइटली थोडासा मोठा, पण फार मोठा हेड नाही पाहिजे. सो हे झालं हेडबद्दल. ब्रिसल्स जे तुम्ही जसं म्हटला की हार्ड, मिडियम. ॲक्च्युली आम्हाला सगळ्या डेंटिस्ट लोकांना प्रश्न पडला की हार्ड ब्रिसल्स हे का बनवलेत कंपन्यांनी. मला असं वाटतं बहुतेक हे पब्लिक डिमांडमुळे बनवलेत का किंवा समाधान मिळत नाही म्हणून. हार्ड ब्रिसल्स हे रेकमेंडेड अजिबात नाही. बरं. मीडियम किंवा सॉफ्ट हे 2च ब्रिसल्सचे टाईप्स जे जनरल सगळ्या पब्लिकनी यूज केले पाहिजे. त्यातल्या त्यात ज्या लोकांच्या हिरड्या नाजूक आहे, ज्यांच्या हिरड्यांमधून रक्त येतं, हिरड्या सुजतात, वारंवार पू येतो, पायऱ्या ज्याला आपण सोप्या भाषेत म्हणतो, त्या लोकांनी तर सॉफ्टच ब्रश वापरला पाहिजे. कारण की त्या इरिटेट करणार जितकं तुम्ही ब्रिसल्स हार्ड घेणार तेवढा. आणि तिसरी गोष्ट, हे तर मी तुम्हाला ब्रिसल्सबद्दल सांगितलं की मीडियम किंवा सॉफ्टच आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला हार्ड ब्रश हा वापरायचाच नाही अजिबात. आणि प्रेशर ब्रश करताना एक लक्षात घ्या, तुम्ही किती जोरात ब्रश केल्याने दात जास्त क्लीन होत नसतात. एका लिमिटच्या पुढे ते नुकसान करतात. अगदी लाईट प्रेशर, जर तुमचा ब्रश हँडल एर्गोनॉमिक आहे, तुमचा हेड छोटा आहे आणि ब्रिसल्स तुमचे मीडियम किंवा सॉफ्ट आहे, तर तुम्हाला फक्त लाईट प्रेशरनेच ब्रश करायचं आहे. ते प्रॉपरली क्लीन होणार व्यवस्थित. असं हिरड्यांबद्दल तुम्ही सांगितलं की हिरड्या साफ करणं पण गरजेचं असतं. तर हिरड्या निरोगी आहेत हे आपल्याला ओळखता येऊ शकतं. त्यांचा रंग कुठला पाहिजे किंवा काय लक्षणं त्याची? हो, दातांच्या बाबतीत सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती का, की ही अशी गोष्ट, समजा तुम्हाला हार्टमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या तुम्ही रोजच्या रोज पाहू नाही शकत काय चाललं आहे आतमध्ये. तोंडात ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे की तुम्ही रोजच्या रोज पाहू शकता काय चाललं आहे आतमध्ये. फक्त तुम्हाला थोडासा अवेअरनेस पाहिजे त्याच्याबद्दल. दाताबद्दल तर आहे, पण आता आपण हिरड्यांबद्दल बोलतोय. हिरड्यांचा तुम्हाला आपली जशी बॉडी बाकीच्या आजारांचा संकेत देते, तसा दातांच्या आजाराचा पण संकेत मिळतो, पण आपण निग्लेक्ट करतो. जसं की हिरड्यांच्या आजाराची सुरुवात कशाला होते. पूर्वी मी ब्रश करायचो, मला कधीच दुखायचं नाही ब्रश करताना हिरड्या. आता ब्रश करतो तो पण ब्रश केल्यानंतर हिरड्या दुखतात, हे एक साईन. त्यानंतर पूर्वी दात घासताना हिरड्यातून कधी रक्त नाही यायचं, पण आता रक्त येतं, सो ती एक साईन. सो ही एक साईन आहे. हिरड्यात तोंडाचा वास यायचा, पहिली वास नाही येतो, आता वास यायला लागला आहे. हिरड्यातनं पू यायला लागला आहे, किंचित दात हलायला लागले. ही सगळी जी लक्षणं आहेत, ही हिरड्या तुमच्या आता तितक्या स्ट्रॉंग राहिल्या नाहीत किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे. मग लक्षणं दिले की मग पुढची लक्षणं चालू होतात. त्यामुळे हिरड्यांचे आजार तुम्ही नक्कीच स्वतःहून लक्षात म्हणजे तुम्ही समजू शकता की आता आपल्याला हिरड्यांना काहीतरी लक्ष देण्याची गरज आहे. तोंडाला वास येणं तुम्ही उल्लेख केलात, बॅड ब्रीथ, ही समस्या पण अनेकांना असते. त्याचं मूळ कारण काय आहे? ब्रश नीट न करणं आहे का एकूणच मौखिक आरोग्य चांगलं नसणं आहे? तोंडाचा वास येणं ह्याच्यात मेन कारण तोंडामध्ये, पण कधी कधी त्याचं कारण तोंडात नसतं सुद्धा. कधी दातांचं आपली पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे बॉडीची, त्याचं एंट्री आहे ओरल कॅव्हिटी, म्हणजे त्याची स्टार्ट होते ओरल कॅव्हिटीने. सो ज्यावेळेस समजा ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना पोटाचे दुसरे कुठले आजार आहेत, ज्यांच्या तोंडात ॲसिडिटीमुळे ॲसिडिक वातावरण जास्त असतं, त्यांच्या केसमध्ये त्या गोष्टीमुळे एक वास येण्याचं प्रमाण जास्त असतं. हा एक भाग झाला. प्रत्येक वेळेस तसं नसतं, पण तो पण एक भाग असतो त्याच्यामध्ये. पण तुमचं हायजीन चांगलं नसेल, हे सगळ्यात प्राईम इम्पॉर्टन्स कारण आहे दुर्गंधी येण्याचं तुमच्यात. तर त्यामुळं तुमचं, जसं आपण वारंवार मगाशीपासून बोलतो की ब्रशिंग, हे त्याच्यात सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तुमचं डाएट,
डाएट आणि ब्रशिंग टेक्निक प्रॉपर असेल आणि तुमचं हायजीन प्रॉपर असेल तर मग तुम्ही ह्याच्या गोष्टीपासून नक्कीच लांब राहू शकता. डाएटचा मुद्दा तुम्ही आत्ता म्हणला आणि मला वाटतं की तो खूप महत्त्वाचा आहे आणि दुर्लक्षित आहे, की दात चांगले ठेवण्यासाठी डाएट चांगला असण्याचं काय गरज आहे. तर नेमकं डाएट कसं पाहिजे की ज्याच्यामुळे दात हे निरोगी किंवा मजबूत राहू शकतील? चांगली गोष्ट एक आहे की दातासाठी जे चांगलं डाएट लागतं ते ओव्हरऑल तब्येतीसाठी चांगलं डाएट लागतं तेच आहे. म्हणजे तुम्ही ते जर विचार केला तर तुम्ही सगळीच तब्येत तुमची चांगली ठेवणार इन्क्लुडिंग. जसं की तुम्ही नेहमी आता तुम्ही तुमच्या घरात पण पाहत असाल, घरात आजी आजोबा आई वडील ते नेहमी सांगतात आमच्याकडे एवढे दात कधीच खराब नव्हते, आम्ही कधी आयुष्यात डेंटिस्टकडे पण नाही गेलो. आजकालच्याच मुलांना सारखं जायला लागतं. तुम्ही लक्षात घ्या काय फरक झाला आहे त्या काळात आजकाल. सगळ्यात मोठा फरक झाला आपल्या खाण्यापिण्यामध्ये. सो आता प्रॉब्लेम काय होतं, आता अगोदरच्या काळात काय होतं की आपण जेवण चावून चावून खायचो. ज्यावेळेस आपण जेवण चावून चावून खातो त्यावेळेस थुंकी निर्माण जास्त होते, सलायवा. आणि देवाने आपल्याला ऑलरेडी सगळं मेकॅनिझम दिलेलं आहे. सलायवा इज सगळ्यात बेस्ट सेल्फ क्लिन्झिंग एजंट आहे. ज्यावेळेस थुंकी जास्त निर्माण होते ती आपोआप आपल्या आतल्या वाईट बॅक्टेरियांना, खाल्ले पिल्ले अडकल्या गोष्टीला नॅचरली क्लीन ठेवते आणि कीड लागण्याची शक्यता फार कमी होते. तेच कम टू जे आता आपलं आजचं डाएट आहे, याच्यामध्ये चावून खाण्याचं प्रमाण फार कमी आहे. जसं की आता आपण समजा बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, चॉकलेट आहेत, कॅडबरी आहेत, चिप्स आहेत, पिझ्झा आहे, बर्गर आहेत, हे सगळे जे आयटम्स आहेत हे सगळे दातावर एक तर त्यांना फार चावायला लागत नाही आणि हे दातावर चिटकून राहतात. बरोबर. त्याच्यामुळं आणि आता ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे हे तर आता असे आयटम सगळ्यात जास्त आहेत. जसं की शुगरी कॅन्डीज आहेत. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यात जास्त दाताचं नुकसान करतात. टू समराईज ज्या गोष्टी आपल्याला ओव्हरऑल हेल्थसाठी महत्त्वाच्या आहेत की कमीत कमी स्टिकी फूड म्हणजे साखर कमी असलेलं फूड, कमी गोड खाणं किंवा कमी चिकट पदार्थ खाणं, आपल्या जेवणामध्ये फायब्रस खाण्याचं प्रमाण जास्त झालं, जसं की फळं आहेत, पालेभाज्या आहेत की ज्या चावून खायला लागतात. त्याची सवय असेल तर तुमचे दात आपोआप निरोगी जास्त राहतील. प्लस तुमच्या तब्येतीला फायदा होईल, हा त्याचा आणखीन मोठा फायदा आहे त्याचा. मला थोडीशी शाळेची आठवण येते. म्हणजे ते 5वी-6वीला असताना आपल्याला हे सगळे मुद्दे होते, पण असं होतं की ते विसरलेले जातात किंवा इतक्या बेसिक गोष्टी पण आपल्याला परत रिवाईज करायला लागतात, कारण हा खूप महत्त्वाचा विषय पण तितकंच दुर्लक्षित आहे हे दिसतंय. हो, पण तुम्ही म्हटली चांगली गोष्ट ॲटलिस्ट मला आठवतं की त्यावेळेस हे सांगितलं गेलं होतं आपल्याला. आहे खरं आहे, सांगितलं बऱ्याच गोष्टी आहेत, पण मे बी प्रत्येक गोष्टीचा वेळ यायला लागतो. आत्तापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा. तसंच तुम्हाला जर काही हा एपिसोड बघून काही शंका असतील, काही प्रश्न असतील, आम्हाला कमेंट्समध्ये विचारा. आम्ही डॉक्टर प्रशांत यांच्याशी बोलून तुम्हाला त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसंच आपल्या मराठीत अनेक म्हणी आहेत, त्यातली एक आहे की खायचे दात आणि दाखवायचे दात हे वेगळे असतात अनेक लोकांचे. तर तसं आपल्याला करायचं नाही, आपल्याला ते एकच ठेवायचे. त्यासाठी पण दातांचं आरोग्य किंवा दात हे काय म्हणू त्याला की निरोगी ठेवणं हे गरजेचं आहे. तर याच दृष्टीने आपण हा सगळा एपिसोड आज प्लॅन केलेला आहे. डॉक्टर, आता आपण थोडं टूथपेस्टकडे येऊया. ब्रशविषयी तुम्ही सांगितलं, फ्लॉसविषयी सांगितलं. टूथपेस्ट कशी निवडायची किंवा टूथपेस्ट कुठली घ्यायची याबद्दल पण अनेक मतमतांतरं असतात. आणि आजच्या मार्केटिंगच्या युगात तर एवढ्या व्हरायटी त्यात पण आहे की एक पेस्ट असा क्लेम करते की त्यात मीठ आहे, एखाद्यात नाही आहे, किंवा व्हाईटनिंग म्हणजे तुमचे दात आणखी स्वच्छ होतील, पांढरे शुभ्र दिसतील. तर पेस्ट कशी निवडायची नेमकी? आता तुम्ही आता फार चांगला शब्द वापरला की मार्केटिंग. हे फॅक्ट आहे. ॲक्च्युली सगळा खेळ आता मार्केटिंगचा आहे. तर प्रत्येकाने स्वतःला फक्त एक पेस्ट निवडताना प्रश्न विचारायला पाहिजे की माझी गरज काय. माझं बाकी सगळं व्यवस्थित आहे, मला फक्त माझी ओरल हायजीन मेंटेन करायची. तर त्याला स्पेसिफिक ज्या रुटीन कुठलेही पेस्ट आहेत त्या तुम्ही कुठलेही पेस्ट वापरू शकता. पेस्टचे प्रत्येक पेस्टमध्ये काही ना काही कंटेंट असतात. त्याच्या सायंटिफिक टर्म आपण त्याच्या फार कॉम्प्लेक्सिटीमध्ये नाही जाणार. पण मेन आपली गरज काय आहे की सपोज मला रेग्युलरचं ब्रशिंगसाठी मला पेस्ट पाहिजे, तर तुम्ही कुठलीही पेस्ट निवडू शकता. फक्त तुम्ही डायबिटी वगैरे असाल तर शुगर कंटेंट फक्त पाहायला पाहिजे पेस्टमध्ये किती आहे. सपोज तुम्ही कुठली सर्जरी झाली असेल तुमची, तर त्यासाठी अँटीसेप्टिक वेगळ्या पेस्ट येतात, त्या आहे. त्यानंतर तुमचं ट्रीटमेंट चालू आहे, जसं की ब्रेसेस चालू आहे, त्यासाठी आणखी वेगळे स्पेशल पेस्ट आहेत, त्या तुमच्या डेंटिस्ट तुम्हाला रेकमेंड करतील, त्याप्रमाणे वापरायचं. आत्ता सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त घोळ होतो ते सेन्सिटिव्हिटीच्या पेस्टचा. हां, आता सेन्सिटिव्हिटी हा आजार फार कॉमन आहे आणि त्याचे मार्केटिंग करून करून आता ते इतकं कॉमन झालं की ओव्हर द काउंटर त्या पेस्ट विकले जातात आणि हे सगळ्यात घातक आहे. सेन्सिटिव्ह होतं आहे तुमच्या दात, तुमचे कालपर्यंत दात सेन्सिटिव्ह होते, आज दात सेन्सिटिव्ह झाले, काहीतरी ते चेंज झालं असेल ना दातांमध्ये. पण तो चेंज तुम्ही ऑब्झर्व केला आहे का, काय झालं, काय नाही. तुम्ही डायरेक्ट एक पेस्ट घेऊन आणि ती वापरला. एक प्रॉब्लेम की तुम्ही कशासाठी वापरता तुम्हाला माहीत नाही, कारण सेन्सिटिव्ह होण्यामागं पण बरीच कारणं असतात. सपोज तुमचे दात झिजलेत, त्याच्यामुळे दात सेन्सिटिव्ह झालेत, तो वेगळा प्रॉब्लेम, त्याला वेगळ्या प्रकारची पेस्ट लागते. सपोज तुमचे दात चांगले आहेत पण तरी पण दात सेन्सिटिव्ह आहेत तुमचे,
तर तो वेगळा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी वेगळ्या प्रकारची पेस्ट लागते. म्हणजे कुठे रिमिनरलायझेशन करणारे पेस्ट ज्याच्यात घटक असतात अशी पेस्ट द्यायला लागते. कुठे कुठे तुमचे डेंटल ट्यूब्स ब्लॉक करतील अशी पेस्ट द्यायला लागते. कुठे कुठे इन्स्टंट तुम्हाला पेन कमी करणारी पेस्ट द्यायला लागते. सो हे डेंटिस्ट लोक तुमचा प्रॉब्लेम बघून तुम्हाला स्पेसिफिक प्रिस्क्राईब करतात, तीच पेस्ट तुम्ही वापरली पाहिजे. आपल्याकडे प्रॉब्लेम काय होतो आहे की जातो मेडिकलमध्ये आणि मी आज ह्याची ॲड पाहिली पेपरमध्ये, टी व्हीमध्ये, पेपरमध्ये, कुठे ती पेस्ट वापरतो. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखी प्रॉब्लेम काय होतो आहे की लहान लहान मुलं घरातली ती पेस्ट वापरायला लागली, कारण ती पेस्ट घरात एकच येते, बरोबर. आणि मग ती लहान मुलं ज्यांचं इनॅमल इतकं नाजूक असतं, ती लोक ही हायली केमिकल असलेली पेस्ट वापरायला लागली. हो. सो हे फार वाईट आहे. त्यामुळं बॉटम लाईन ही आहे की प्रत्येकाने पेस्ट ज्यावेळेस चूज करू आपण, एक तर पहिली गोष्ट समजून घेऊ की पेस्ट गरजेची आहे. पण जसं मी म्हटलं, सगळ्यात महत्त्वाची ब्रशिंग टेक्निक, त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे ब्रश, आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे त्याच्यापेक्षा थोडी कमी महत्त्वाची पेस्ट. त्यामुळे पेस्ट तुम्ही चांगल्या कंपनीची निवडा, त्याचे कंटेंट वाचता आले तुम्हाला तर प्रत्येक पेस्टवर त्याच्या मागं कंटेंट लिहिलेलं असतं. थोडासा आपण अभ्यास केला तर आपल्याला त्याची माहिती गोळा करून वापरू शकतो. पण तुम्ही मेन म्हणजे तुम्ही कुठल्या गरजेनुसार पेस्ट वापरताय ते निवडा. फक्त ॲडच्या मागे लागून फार तुम्ही पेस्ट वापरू नये. दुसरी एक गोष्ट मला ह्याच्यात ॲड करायची आहे. आता आपण मार्केटिंगचा एक व्हिज्युअल मार्केटिंगचा एक प्रकार असतो. तुम्ही कुठल्याही पेस्टची ॲड पहा, त्याच्यामध्ये ती पेस्ट ब्रश भरून पेस्ट देतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एवढ्या पेस्टची आपल्याला गरजच नाही आहे. आपल्याला ब्रश करण्यासाठी वाटाण्याच्या दाणा एवढी पेस्टच लागते, तेवढीच पेस्ट लागते. तिथून पुढचं सगळं आपण कंपनीसाठी वापरतो. त्यामुळे तुम्ही प्रयोग करा, प्रत्येकजणांनी स्वतःवर प्रयोग करा. तुम्ही तेवढीशीच पेस्ट घ्या आणि ब्रश करा, कारण अल्टिमेटली त्याचा फोम होतो आणि ते स्प्रेड होतं सगळीकडे. तेवढीच लागते आपल्याला. तुम्ही जेवढे जास्त पेस्ट घेता तेवढं जास्त तुंकायला लागतं तुम्हाला. त्यामुळं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही ते वाचवा, ते पेस्टचे पैसे थोडेसे. चांगले पेस्ट घ्या आणि कमी जेवढी गरजेची आहे तेवढीच वापरा. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की त्या मार्केट ते डायरेक्टली सांगत नाही तुम्हाला एवढी पेस्ट, पण ते दाखवतात तसं, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला पण समजतं की एवढीच पेस्ट घ्यायला लागते. सो वाटाण्याच्या दाण्या एवढीच पेस्ट घ्यायची आपल्याला. चांगल्या ब्रँडची पेस्ट निवडा, कंटेंट्स वाटा, आणि आपली तुम्हाला कुठलाही त्रास असेल तर आई सजेस्ट की तुम्ही एखाद्या डेंटिस्टला, तुमच्या जवळच्या चांगल्या डेंटिस्टला भेटा, त्यांच्या सल्ल्याने पेस्ट वापरा. बरोबर. ओव्हर द काउंटर कुठल्याही त्रासासाठीची पेस्ट घेऊ नका. दात दुखतोय म्हणून, सेन्सिटिव्ह होतोय म्हणून ओव्हर द काउंटर मात्र तुम्ही तशी पेस्ट घेऊ नका. आणि कृपा करून घरातल्या मुलांना त्या पेस्ट वापरायला देऊ नका, ते थोडंसं घातक आहे. बरं. थोडासा एक आता मुद्दा असा जर तुम्ही सांगू शकलात की दातांचा नैसर्गिक रंग किंवा मूळ रंग कुठला असतो, तो व्यक्तिगणिक बदलतो का? म्हणजे पांढरे शुभ्रच दात असणं हेच निरोगीपणाचं लक्षण आहे का काहींना ते पिवळसर झाक असते? नेमकं काय, कसं बघायचं याकडे? दातांचा रंग हा सब्जेक्टिव्ह आहे. आणि जसा आपला एक इंडियन कम्युनिटीचा एक स्किन टोन आहे, आपला अमेरिकन लोकांचा एक वेगळा स्किन टोन आहे, युरोपियन लोकांचा एक वेगळा स्किन टोन आहे, आफ्रिकन लोकांचा एक वेगळा स्किन टोन आहे, जे की नॅचरल आहे. तसंच दातांचा कलरसुद्धा आहे. जेवढी स्किन डार्क असते तुम्ही ऑब्झर्व करा तेवढे त्यांचे दात व्हाईट असतात, ज्याला आपण चिकलेट व्हाईट म्हणतो, एकदम पांढरे शुभ्र दात. दाताच्या रंगाचा आणि त्याच्या हेल्थचा काहीही संबंध नाही. बरं. आपल्या दाताचा जो सगळ्यात वरचा थर असतो इनॅमल, हा ट्रान्सपरंट असतो, ग्लाससारखा, काचेसारखा. दाताला जो कलर भेटतो तो त्याच्या आतला जो थर असतो डेंटिन, त्याच्यामुळं. त्यामुळे वर तुम्हाला वाटत असेल की फार घासून आपण कलर बदलू, तर ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. तसं सांगायचा उद्देश आहे की कलरचा आणि हेल्थचा काही संबंध नाही आहे. आणि फर्स्ट यू शुड ॲक्सेप्ट जसं आहे तसं. हा, तुम्हाला त्याच्याबद्दलही बोलू आपण की तुम्हाला जर इम्प्रूव्ह करायचं असेल तर काय करायला लागेल. हो. पण भरपूर शेड्स असतात दातांमध्ये, तर ते प्रत्येकाची शेड त्याच्याप्रमाणे वेगळी असू शकते. ज्याही लोकांना असं वाटतं की मला दात पांढरे शुभ्र पाहिजे, त्याने सगळ्यात पहिलं काम करावं म्हणजे दात स्वच्छ करावे, डायरेक्ट ब्लिचिंग वगैरे अशा गोष्टींकडे जाण्यापेक्षा. कारण की ज्यावेळेस दातांवरती डाग येतात, दातांवरचे डाग हे दोन प्रकारचे असतात. एक डागांना आपण एक्स्ट्रिंजिक स्टेन्स म्हणतो आणि एकाला आपण इंट्रिंजिक स्टेन्स म्हणतो. एक्स्ट्रिंजिक स्टेन्स म्हणजे काय, जे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळं, काही लोक गुटखा खातात, तंबाखू खातात, त्या गोष्टीमुळे किंवा आपल्या सवयीमुळं, स्मोकिंगमुळं, त्याच्यामुळे जे डाग आलेत, ते जे बाहेरून डाग आलेत, जे आपण क्लीनने आरामात क्लीन करू शकतो. दुसरे डाग आहेत ते इंट्रिन्सिक, ज्याला म्हणतो, की जे ज्यावेळेस दात फॉर्म होतो. सपोज आता काही राजस्थानमधले काही गाव आहेत किंवा गुजरातमधले काही गाव आहेत की जिथं पिण्याच्या पाण्यामध्ये फ्लोराईडचं प्रमाण जास्त आहे, आणि ते लहान मुलं तीच पाणी पित आल्यामुळं त्यांच्या दातांच्या वाढ होतानाच त्याच्यामध्ये फ्लोराईडचं प्रमाण वाढलं, त्याला फ्लोरोसिस म्हणतात. त्या केसमध्ये दात येतानाच पिवळे येतात, त्याला इंट्रिन्सिक स्टेज म्हणतात. त्याला मात्र आपण क्लीन करून नाही घालू शकत, त्याला वेगळी ट्रीटमेंट लागते. तर सांगायचं उद्देश काय की कलरचा दाताच्या आणि हेल्थचा, काही दात हेल्दी असणं आणि कलरचा काही संबंध नाही आहे. आणि आपल्या इंडियन कम्युनिटीमध्ये दात एकदमच व्हाईट असणं अपेक्षित पण नाही आहे. पण ठीक आहे, आता अपेक्षा असेल तर त्याला पण ट्रीटमेंट्स आहेत व्हाईट करण्यासाठी.
पण जसं तुम्ही विचारलं की कलरचा आणि हेल्थचा काही संबंध नाही दाताच्या. मला वाटतं हा खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही एक्सप्लेन केलात, कारण ह्याच्यावरनं अनेकांना न्यूनगंड असतो की माझे दात पिवळे आहेत आणि मग ते स्वच्छ नाही आहेत का. हो, मग ह्याच्यावर आणखी बरेच प्रॉडक्ट पण येतात. ते दात घासलं की लगेच संध्याकाळपर्यंत व्हाईट. पण ज्यावेळेस पण दात तुम्हाला व्हाईट करायचेच किंवा पेस्ट, ऑब्व्हियसली त्याला केमिकल्सच वापरायला लागणार ना, जसं की कार्बन पेरॉक्साईड आहे, हे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दाताला हार्मच करू शकतात. ते आता ते डिपेंड की काय कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरलं जातं. सपोज तुम्हाला दिसण्यासाठी, जसं मी तुम्हाला म्हटलं की सब्जेक्टिव्ह आहे. आता काही लोकांचं प्रोफेशन असं आहे की ज्यांना पब्लिक किंवा राहायला लागतं किंवा ज्यांना वाटतं की माझे दात व्हाईट असं, सो त्यालासुद्धा ट्रीटमेंट्स आहेत. जसं मी म्हटलं, सगळ्यात पहिले तर तुम्ही दात स्वच्छ करा. त्यानंतर तुमचे एक्सट्रिंजिक स्टेन्स आहेत ते सगळे निघून जातील. मग तुम्ही ऑब्झर्व करा. इफ यू आर सॅटिस्फाईड विथ युअर शेड, इट्स ओके, काही गरज नाही त्याला करायची. त्याहूनही तुम्हाला वाटलं की नाही मला ह्याच्यापेक्षा दात व्हाईट पाहिजे, मग तुम्ही तुमच्या डेंटिस्टशी चर्चा करा. त्याला एक ट्रीटमेंट असते, त्याला ब्लिचिंग म्हणतात. हो. ब्लिचिंग ही ट्रीटमेंट अशी ना की अंडर सुपरविजनच व्हायला पाहिजे. समजा तुमचे दात ऑलरेडी सेन्सिटिव्ह आहे आणि तुम्ही हार्श केमिकल असलेली पेस्ट वापरली दात व्हाईट करण्यासाठी, तुमचे दात अजून सेन्सिटिव्ह होणार आहेत. हो. हा पण प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ज्यावेळेस पण तुम्हाला वाटते की मला दात व्हाईट पाहिजे त्याच्यापेक्षा, तर आय सजेस्ट की तुम्ही तुमच्या डेंटिस्टना भेटा. तुमचे काय अपेक्षा आहेत त्या सांगा. ते तुमच्या अपेक्षा पण रास्त आहे की नाही ते सांगतील. एकदम अवास्तव अपेक्षा पण ठेवण्यात, एकदम पिवळ्याची एकदम पांढरे नाही होऊ शकणार. 3-4 शेड आपण वरती जाऊ शकतो. मग दातात ज्या आम्ही डेंटल क्लिनिकमध्ये ज्या व्हाईटनिंग ट्रीटमेंट करतो त्याला ब्लिचिंग म्हणतात. त्यात पण 2 ऑप्शन आहे. एक इन ऑफिस ब्लीच जे आम्ही क्लिनिकमध्येच करतो, आणि एक होम ब्लीच म्हणतो आपण त्याला, ज्याच्यामध्ये आपण ब्लिचिंगचं एक ट्रे बनवतो तुमच्यासाठीच, खास स्पेशल कस्टम मेड असतो, आणि एक ठराविक मटेरियल जे तुमच्या कंडिशनप्रमाणे चूज करतो आपण, आणि मग तुम्हाला कसं वापरायचं सांगतो ते तुम्ही घरच्या घरीसुद्धा वापरू शकता. त्यामुळे ही बेस्ट आणि सेफेस्ट मेथड आहे, रादर दॅन कुठल्याही पेस्टवर डिपेंड राहण्यासाठी, जे की बऱ्याचशा वेळेस ते फॉल्स क्लेम असतात. राईट. एक सर्वसामान्य समज असा आहे की मी डेंटिस्टकडे जात नाही कारण डेंटल ट्रीटमेंट ही खूप महाग असते, त्यामुळे जितकं टाळता येईल तेवढं टाळण्याकडेच अनेकांचा कल असतो. तुम्ही स्वतः डेंटिस्ट आहात, 25 वर्ष प्रॅक्टिस करत आहे, तुमच्याकडे असे अनेक पेशंट्स येत असतील, तुम्ही कसं बघता याकडे? हा प्रश्न, ह्याचं उत्तर मलापासून आवडेल द्यायला. ज्यावेळेस पण मला कोणी विचारतं की दाताची ट्रीटमेंट महाग आहे, माझा त्यांना फक्त एक प्रश्न होतो, कशापेक्षा? आणि कशापेक्षा लोक उत्तर देत नाही. कशापेक्षा महाग आहे मला सांगतच आहे. जो दात तुमचा रूट कॅनलपर्यंत गेला आहे त्याच्या 10% खर्च तुम्ही तो फिलिंगने वाचू शकता. तुमच्या तोंडात इम्प्लांट करण्याची वेळ आली आहे, त्याच्यात 10% खर्च तुम्ही रूट कॅनलने वाचू शकता. बरोबर. ॲक्च्युली ट्रीटमेंट महाग नाही आहे, निग्लिजन्स महाग आहे, दुर्लक्ष महाग आहे. आणि एक आणखी एक माहिती मला शेअर करायला सगळ्यांशी आवडेल. जगभरात आपला जो इंडियामध्ये जो ओरल हेल्थचा खर्च आहे हा 90% कमी आहे. हो. जगभर तुम्ही तुमच्या आजूबाजूला पण पहा, कितीतरी लोक तुमचे नातेवाईक वगैरे जे फॉरेनला असेल, अमेरिकेला असेल, युरोपमध्ये, तुम्ही त्यांना फक्त विचारा की ॲक्च्युअल डेंटल ट्रीटमेंटचा खर्च किती येतो, आणि तो सेम ट्रीटमेंटचा तुम्ही इंडियात खर्च पहा. आता तुम्ही सांगा मध्ये कसं काय महाग असणार. बरं, ह्याच्यात असं नाही की स्वस्त येते म्हणजे काहीतरी क्वालिटीमध्ये फरक आहे. सेम आय कॅन वाउच फॉर द क्वालिटी. जे इंडियन डेंटिस्ट काम करतात ते ॲट पार आहे युरोप आणि US च्या. आणि त्याच्यात काय आहे की आम्हाला स्वतः तेच मटेरियल वापरावं लागतं, कारण की त्याच्या मल्टीनॅशनल कंपन्याच बनवतात सगळं मटेरियल. त्यामुळे जे मटेरियल US मध्ये वापरलं जातं, युरोपमध्ये वापरलं, तेच आपण इंडियामध्ये वापरतो. ॲट द सेम टाईम ती ट्रीटमेंट तुम्हाला 90% कमी खर्चात मिळते. आता याला महाग कसं म्हणा सांगा तुम्ही मला. म्हणूनच मला वाटतं की आधी आपण ज्या गप्पा मारल्या त्यात तुम्ही एक ते UKच्या पेशंटची पण केस शेअर केलीत की ते खास डेंटल ट्रीटमेंटसाठी लोक फॉरेनमधनं इकडे. हो, फार कॉमन आहे आणि त्यांना परवडतं ना ते. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडं ट्रीटमेंट तर स्वस्त आहेच आहे, आपल्याकडं कनेक्टिव्हिटी, पेशंटच्या डॉक्टरचं कम्युनिकेशन चांगलं आहे, कन्व्हिनियंट आहे आपल्याकडं. तुम्ही युरोपच्या लोकांना विचारा, त्यांना दात दुखतो तेव्हा 10 दिवसानंतरची अपॉइंटमेंट मिळेल. आपल्याकडं मला फोन केला सर डॉक्टर संध्याकाळी या लगेच. तर आपल्याकडं तो ठीक आहे, तो एक फॅक्टर आहे. पण आत्ता आपण बोलतोय महागपणाचं, तर अतिशय म्हणजे तुम्हाला फ्रँकली सांगतो, ट्रीटमेंट महाग नाही हे मात्र फॅक्ट आहे. दुर्लक्ष केलं की महाग आहे. हे दुर्लक्ष होऊ नये म्हणून रेग्युलर व्हिजिट डेंटिस्टला दर किती दिवसांनी, महिन्यांनी केली पाहिजे? मी याच्यासाठी एक फॉर्म्युला सांगतो तुम्हाला, 2-2-2. म्हणजे काय की तुम्ही 2 मिनटं ब्रश करायचं, दिवसातून 2 वेळा ब्रश करायचं, आणि वर्षातून 2 वेळा डेंटिस्टला भेटायचं. बरं. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, तुमचे 90% दाताच्या प्रॉब्लेमपासून तुम्ही लांब राहा. दाताचे प्रॉब्लेम येतातच का? कारण म्हणजे मोठे प्रॉब्लेम काय येतात, कारण आपल्याला वेळेत लक्षात येत नाही ते. तुम्ही थोडंसं अवेअर झाला तर तुमच्या लवकर लक्षात येणार आहे की पहिल्या काही प्रॉब्लेम, आता जेव्हा आपलं अडकतं आहे त्या स्टेजला जरी तुम्ही चेकअपसाठी गेलं तर रेग्युलर, तर नुसतं फिलिंग नाही होणार आहे, तुम्हाला रूट कॅनलची वेळच नाही येणार.
आता पहिले नाही लागायचं, पण आता गार लागलं की दुखतंय, आईस्क्रीम खाताना दुखतंय. सो तुम्ही आणि हे त्याच स्टेज लक्षात आलं की नुसतं फिलिंगनी किंवा रूट कॅनलनी काढण्यापर्यंत आपण जाणारच नाही. सो तुम्हाला जर तुमचा वेळ वाचवायचा असेल, तुम्हाला तुमचा खर्च वाचवायचा असेल आणि तुम्हाला तुमचा त्रास वाचवायचा असेल, तर तुम्ही 6 महिन्यातनं एकदा डेंटिस्टकडे गेलंच पाहिजे. बरं. नुसत्या चेकअपसाठी की बाबा सगळं नीट आहे की नाही. तर हे अतिशय सिंपल गोष्ट आहे, पण ही तुम्हाला फार फायद्याची गोष्ट आहे सगळ्यांसाठी. खरं आहे. दात क्लीन केले पाहिजे, स्वच्छ केले पाहिजे, जे तुम्ही म्हणताय जे डेंटिस्ट करतात, हे किती दिवसांनी करणं अपेक्षित असतं? ते दर 6 महिने. ॲज पर टेक्स्टबुक दर 6 महिन्यांनी केलं पाहिजे, पण मी म्हणतो वर्षातनं एकदा केलं तरी चालू शकतं, प्रोव्हाइडेड तुमच्या जसं मी मगाशी ब्रशिंग टेक्निक म्हटलं त्या चांगल्या पाहिजे तुमच्या. मग तुम्ही वर्षातनं एकदा करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही 6 महिने जाणार त्यावेळेस तुमचे डेंटिस्ट तुम्हाला सांगतीलच की आता व्यवस्थित वाटते, काय गरज नाही दात क्लीन करण्याची. रेग्युलर गेलं तर हा फायदा आहे ना, की ते इव्हॅल्युएट करू शकतील प्रॉपर तुमचं. वर्षातनं एकदा दात साफ केले तरीसुद्धा सफिशियंट आहे. ज्या पेशंटना हिरड्यांचा त्रास आहे, हिरड्यांना रक्त येणं, त्यांनी मात्र दर 6 महिन्यांनी केलं पाहिजे. ओके. आणखी एक बेसिक प्रश्न, चहा कॉफी हा सगळ्यांच्याच रोजच्या ह्याच्यात म्हणजे 2 कप तर मिनिमम असतात, जास्तीत जास्त किती असतात? त्याचा दातांवर परिणाम होतो का? आणि जर तो टाळायचा असेल तर काय बेस्ट प्रॅक्टिसेस फॉलो केल्या पाहिजेत चहा कॉफी पिल्यानंतर, प्यायच्या आधी? तर चहा कॉफी पिलं नका पिऊ म्हटलं तर तसंही बाकी पुढचं कुणी ऐकणार नाही. आणि हाताला चेष्टा जवळ कुठलीही गोष्ट प्रमाणात असली तर ते फार काही नुकसान करत नाही. एक्सेसिव्ह गोष्टीचं कुठलंही प्रमाण हे निश्चितच चांगलं नसतं. जसं ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं आहे, तसं दातासाठी पण चांगलं नाही आहे. कारण त्याच्यामध्ये शुगर आहे, ते स्टेन होतं. त्याच्यामुळं तुम्ही 1-2 कप चहा आणि कॉफीने काहीच प्रॉब्लेम नाही दातांना, आरामात तुम्ही काय प्रॉब्लेम नाही. पण मग नंतर लगेच चूळ भरावी, भरू नये असंही एक, कारण ते गरम असतं, मग लगेच थंड नको. हां, तसं ते गरम आणि थंड कसं आहे की तुम्ही एक्स्ट्रीम हॉट आणि एक्स्ट्रीम कोल्ड सायमल्टेनियसली नाही घेतलं पाहिजे. दॅट इज मोर डेंजरस दातांसाठी. तुम्ही आणि चूळ भरणं हे कधीही चांगलं आहे, खास करून ॲटलिस्ट चहा कॉफी दातावर चिटकत तरी नाही. पण जे पदार्थ तुम्ही खाल्ल्यानंतर दातावर चिटकू शकतात, जसं की कॅडबरी म्हणा, अशा म्हणजे चॉकलेट्स वगैरे अशा गोष्टी, त्या खाल्ल्यानंतर मात्र तुम्ही आठवणीने चूळ भरली पाहिजे. एकदम गरम तुम्ही चहा पिला आणि एकदम फ्रीजमधल्या पाण्याने चूळ भरली, ते थोडंसं तितकं काय प्रॅक्टिकल नाही आहे. पण कम्फर्टेबली तुम्ही चहा कॉफी 2 कप दिवसात आरामात घेऊ शकतात. त्यांनी दातांवरती कुठलंही नुकसान होत नाही. हां, ड्रिंक्सच्या बाबतीत जर तुम्ही म्हणत असाल दातांनी नुकसान कोण करतात, तर जे कार्बोनेटेड ड्रिंक्स आहेत. अच्छा. आता कंपन्यांचं नाव घेत नाही कारण सगळ्यांना माहिती आहेत त्या कंपन्या, पण ते जे ड्रिंक्स आहेत ते मात्र हार्मफुल आहेत. म्हणजे एक स्टडी झालेला आहे की ज्याच्यामध्ये त्या ड्रिंक्समध्ये दात ठेवला आहे, दात डिझॉल्व्ह झाला आहे. यू कॅन इमॅजिन, इनॅमल हे आपल्या शरीरातलं टफेस्ट टिश्यू आहे, तो डिझॉल्व्ह झाला आहे, अर्थात ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. पण मग तुम्ही समजू शकता की ते दातांसाठी किती धोकादायक आहे. तर त्या तसल्या ड्रिंक्स पार्ट्सनं मात्र आपण लांब राहिलं पाहिजे. आणि जर ते तुम्ही समोर कन्झ्युम करणारच असाल तर मेक शुअर की त्यानंतर तुम्ही गार्गल करताय, मेडिकेटेड माउथवॉश वापरताय आणि त्याचे हार्मफुल इफेक्ट्स मात्र तुम्ही टाळताय. थोडा तर आपण शेवटाकडे आलो आहे डॉक्टर. हे लहान मुलांच्या बाबतीत अनेक प्रश्न असतात, विशेषतः दुधाचे दात आहेत, किडले तर काय फरक पडतोय, खाऊ दे चॉकलेट, हे काय ते पडून नंतर येणार आहेत चांगले दात, असा एक समज असतो. तर कसं बघता याकडे? आपल्याकडं कसं आहे म्हणतात ना, मुद्दलपेक्षा व्याज जास्त लोकांना आवडतं. तसं कसं आहे आपल्याकडं आजोबा आजींना प्रेम कसं व्यक्त करायचं, तर जे मुलाला आईवडील नाही म्हणतील त्याला आपण द्यायचं. आणि त्यांचा हेतू काय त्यात वाईट नसतो, पण तुम्ही समजून घ्या देवाने दुधाचे दात का दिले असतील, काहीतरी तरी कारण असेल ना ते देण्यामागं. दुधाचे दात फार महत्त्वाचे, निश्चितच महत्त्वाचे आहेत ते. सगळ्यात जास्त त्याचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे जेवण्यासाठी. वाढीचं वय, तुम्हाला पोषक तर जेवलंच पाहिजे, त्यासाठी दात चांगले पाहिजे, त्यासाठी पण ते दात महत्त्वाचे आहेत. त्याहूनपेक्षा महत्त्वाची गोष्ट, ते जे दुधाचे दात येतात ते ॲक्च्युली काम करतात येणाऱ्या परमनंट दातासाठी. कसं तर ते जागा राखून ठेवतात. निसर्गाने अतिशय छान सिस्टीम केलेली आहे. पुढं जो दात येणार आहे त्याची तयारी निसर्ग पहिल्यापासूनच करत असतो. त्यामुळं जोपर्यंत परमनंट दात येत नाही तोपर्यंत दुधाचा दात तिथं टिकणं अपेक्षित आहे. तरच तो येणारा दात बरोबर त्याच्या जागेवरती व्यवस्थित येतो. जर का दात किडला, तो काढायला लागला किंवा तो अवेळी पडला तर मग येणाऱ्या दाताला नुकसान होतं. बऱ्याच वेळा पालक कंप्लेंट करत, मुलगा खातच नाही, इतकं सांगितलं, जेवायला बसलं तर फारच वेळ लागतो. पण कधी तोंडात तर बघा त्याचे दात किडले, त्याला जेवता त्या मुलाला सांगता येत नाही लहान मुलांना की काय होतंय. तो कधी इकडनं त्रास होतो म्हणून इकडनं जेवायचा प्रयत्न करतो, इकडनं जातो म्हणून त्या प्रकरणात त्याला जेवायला वेळ लागतो. सो इन शॉर्ट बॉटम लाईन आहे की दुधाचे दात हे फार महत्त्वाचे आहेत. ते जेवण्यासाठी महत्त्वाचे आहेत, नवीन येणारे दात जे आहेत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं जर तुम्ही त्याचं व्यवस्थित लक्ष ठेवलं तर बालपण तर ते चांगलं जाईलच, येणाऱ्या दातांसाठी तो आणखीन एक फार फार मोठी फायद्याची गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट यात ॲड करतो. होतं कसं की दुधाचे दात वयाच्या 8व्या 9व्या महिन्यापासून यायला चालू होतात
आणि वयाच्या 11व्या वर्षापर्यंत असतात ते. परमनंट दात 6व्या वर्षी जायला लागतात. म्हणजे 6 ते 11 हा जो पिरियड आहे ना, ह्या पिरियडमध्ये तोंडात परमनंट दात पण असतात आणि दुधाचे दात पण असतात. पण बरेचसे पॅरेंट्स त्या परमनंट दाताला दुधाचे दात समजतात. ते किडले तरी त्याच्याकडे दुधाचे दात समजून लक्षच देत नाही की दात दुधाचे दात पडणार आहे. आणि बाय द टाईम ते घेऊन येतात क्लिनिकमध्ये तोपर्यंत परमनंट दात पण खराब झाले असतात. अरे बापरे. त्यामुळे आय विल सजेस्ट की ज्याही वेळेस तुम्हाला वाटतंय की दातात काहीतरी लहान मुलांचा प्रॉब्लेम दिसतोय, काळा दिसतंय, किंवा पहिल्यापेक्षा बच्चू आता जेवायला जास्त वेळ लावतोय किंवा हात लावतोय सारखं घालला, तुम्ही त्याला डेंटिस्टकडे घेऊन गेलं पाहिजे. आणि बॉटम लाईन लक्षात ठेवा, दुधाचे दात महत्त्वाचे आहेत, निसर्गाने काहीतरी विचार करूनच दिलेले आहेत, त्याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. आणि पॅरेंट्स कधी आलं की म्हणतात, विचारणार एवढे दात किडले, नाही डॉक्टर ते येताना तसे आले होते म्हणतात. हो, येताना दात कधीच किडलेले आहेत नाही, निसर्ग त्याचं काम बरोबर करतो, आपण थोडंसं दुर्लक्ष करतो आणि मग ती वेळ येते. डॉक्टर, डेंटिस्टकडे न जाण्याचं कारण म्हणजे एकतर खर्च हा एक आपण हे करूया की खर्च हा मुद्दा आपण बाजूला जरी ठेवला ना, भीती, अनेकांना ती भीतीच असते. कारण ते गेलं ना क्लिनिकमध्ये, ती सगळी एवढी सारी मशिनरी, ती मोठी चेअर आणि बराच तो तामझाम असतो. आणि अजून एक डोक्यात कुठेतरी असतं की दातांची ट्रीटमेंट ही खूप त्रासदायक असते, खूप पेनफुल असते. तर सध्याची ट्रीटमेंटचं स्वरूप नेमकं कसं आहे? तुम्ही जो शब्द वापरला तो एकदम बरोबर आहे, भीती. मी त्याला फक्त एक ॲड करतो त्याच्या अगोदर, अकारण भीती, त्याला इंग्लिशमध्ये फोबिया म्हणतो आपण. फोबिया म्हणजे फिअर ऑफ अननोन. तर ते एक असा एक समज पसरला आहे सगळीकडे दोघांकडे की ती फार त्रासदायक असते, फार ते वेदना. तुम्ही आजची जी मॉडर्न डेंटिस्ट्री इतकी चेंज झाली आहे की तुम्ही 20-25 वर्षापूर्वीची जर डेंटिस्ट्रीशी त्याची तुलना करत असाल तर ती तुलना होऊच शकत नाही. आजची मॉडर्न डेंटिस्ट्री ही ऑलमोस्ट पेनलेस आहे. ट्रीटमेंट कुठल्याही ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला दुखणं होत नाही, त्रास होत नाही. आणि आता इतक्या लेटेस्ट ॲडव्हान्सेस आलेले आहेत. तुम्ही जर कदाचित माझ्या क्लिनिक पाहिलं तर तुमच्या माहिती आहे की आता डेंटल क्लिनिकमध्ये इन हाऊस CT स्कॅन मशीन येतं. त्याच्यामुळं डायग्नोसिस इतकं ॲक्युरेट होतं, ट्रीटमेंट इतकी ॲक्युरेट होते की ॲक्युरेट पण होते, पेनलेस पण होते, टाईमली पण होते, की याच्यामुळे तुमच्या पुढच्या बऱ्याचशा गोष्टी वाचतात. त्यानंतर आता पहिली तुम्ही ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल की एखाद्याला माप घ्यायचं म्हटलं कॅपचं, तर तोंडात मटेरियल टाकून माप घ्यायला लागायचं. आता त्याची गरज पडत नाही. आता आम्ही डिजिटल स्कॅनर्स वापरतो. तो कम्प्लीट पूर्णपणे डिजिटली माप घेतलं जातं, पेशंटच्या तोंडात कुठलंही मटेरियल न टाकता. ज्या तुमच्या कॅप्स बनतात त्या आता पूर्णपणे कम्प्युटराईज बनतात, त्याच्यामध्ये ह्युमन हँड्सच नसतात कुठं. इतक्या गोष्टी ॲडव्हान्स झाल्यात. फक्त एक अजून तो पुरा परत समज चालत आला आहे. जसं तुम्ही पण ऐकलं असेल की मी तर रोज ऐकतो की दात काढला तर डोळ्यावर परिणाम होतो का, माझ्या नजरेवर परिणाम होतो का. आता ह्या गोष्टीचा 2025मध्ये काही संबंधच नाही. पण ती गोष्ट जी जुन्या काळापासून येत आली आहे की जुन्या काळी काय व्हायचं की लोकांचे दात जनरली लवकर खराब नाही व्हायचे, फार ओल्ड एजमध्ये दात खराब व्हायचे आणि नेमकी त्याच वेळेस लोकांची दृष्टी पण कमी व्हायची. आता लोकांनी ह्या दोन गोष्टीला लिंक केलं, ते लिंक करून गेले. पण अजूनही आपल्याकडे ती जो समज आहे तो अजूनही तसाच आहे. तर तसं काही नाही. हे गैरसमज लोकांच्या मनातून दूर व्हावे, त्यांनी अतिशय कुठलीही सगळी भीती बाजूला ठेवून डेंटिस्टकडे जा. आणि सगळ्यात ना तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत ना, मी म्हणतो भीतीच्या का असं, तुम्ही बोला ना तुमच्या डेंटिस्टशी, किंवा मला ह्याची भीती वाटते, ते तुमचं सगळं पूर्णपणे शंकेचं निरसन करतील. आणि आजची मॉडर्न डेंटिस्ट्री इतकी पेनलेस आहे, इतकी सॉफिस्टिकेटेड आहे, इतकी कम्फर्टेबल आहे की तुम्ही तुमच्या दातांची काळजी एकदम निश्चिंतपणे आणि रिलॅक्सपणे घेऊ शकता. थोडक्यात मी डेंटिस्टकडे जाताना या गोष्टी पण चेक केल्या पाहिजेत की ही सगळं ॲडव्हान्स्ड इक्विपमेंट्स किंवा हे त्यांच्याकडे आहेत का. म्हणजे तुम्ही म्हटलात की अगदी CT स्कॅन असेल किंवा एक्सरेचं मशीन असेल, तर या गोष्टी बेसिक ट्रीटमेंट्सला ठीक आहे, एक वेळेस चालू शकतं. पण जर तुम्हाला चांगल्या ट्रीटमेंट आणि ॲडव्हान्स ट्रीटमेंट करायच्यात तर ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी असलेलं इज ऑलवेज हेल्पफुल, की ज्याने गोष्टी स्पीडअप पण होतात, ॲक्युरसी पण वाढते, ट्रीटमेंट सगळ्याच गोष्टी इम्प्रूव्ह होतात त्याच्यामुळं. सो निश्चितच ह्या गोष्टी असल्याने फार मोठा फरक पडतो ट्रीटमेंटच्या क्वालिटीमध्ये. डॉक्टर, आत्तापर्यंतचा आमचा एक्सपिरियन्स असा आहे की अशा महत्त्वाच्या विषयावर जेव्हा पॉडकास्ट होतो तेव्हा कमेंट्समध्ये लगेच यायला लागतं की डॉक्टरांचा नंबर द्या किंवा त्यांचं क्लिनिक कुठं आहे सांगा. तर सांगता आम्हाला तुमचा सेटअप नेमका कुठे आहे आणि काय स्वरूप आहे? माझ्या क्लिनिकचं नाव स्वास्तिक डेंटल केअर नावाने आहे. गेले 25 वर्ष मी भोसरी, आणि आता आमचं एक नवीन सेंटर ते भोसरी आणि मोशीच्या बाउंड्रीवरतीच आहे. अशा त्या एरियामध्ये माझी प्रॅक्टिस आहे. आणि त्याच्याबद्दल आणखीन माहिती घ्यायची असेल तर आपली वेबसाईट आहे www.swastikdentalcare.com. त्याच्यावरूनही तुम्हाला माहिती मिळू शकते क्लिनिकबद्दल. आणि मला सांगायला आनंद होतो की आपलं जे सेंटर आहे ते वन ऑफ द फ्यू सेंटर आहे की जिथं इन हाऊस CT स्कॅनची व्यवस्था आहे, डिजिटल स्कॅनिंगची व्यवस्था आहे, डिजिटल एक्सरेची व्यवस्था आहे. आपल्याकडं 4 फुल टाईम डॉक्टर्स आणि 7 कन्सल्टंट अशी 11 डॉक्टरांची टीम तुमच्या सेवेसाठी आहे, की जेणेकरून ज्या काही ट्रीटमेंट अद्ययावत लेटेस्ट आहे त्या सगळ्या अंडर वन रूफ तुम्हाला भेटल्या पाहिजे, याची आपण पूर्णपणे काळजी घेतो.
डॉक्टरांनी आता त्यांच्या क्लिनिकची माहिती दिलीच आहे, तरी पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण हे डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे त्यांचा, त्यामुळे तुम्ही त्यांना थेट संपर्क साधू शकता. डॉक्टर, आपण पुढे जाऊया. डॉक्टर, एकच शेवटचा प्रश्न आता मुलांच्या संदर्भातच आहे की मुलांना वेगळ्या पेस्ट पण येतात, तर त्या वापरणं रेकमेंडेड असतं नसतं. मुलांना सगळ्यात मुख्य म्हणजे ब्रश त्यांनी कधीपासून सुरू करणं अपेक्षित असतं आणि त्याला पालकांनी काय गायडन्स किंवा अंडर ऑब्झर्वेशन किंवा अंडर गायडन्स पालकांच्या कसा तो ब्रश सुरू करायचा. कारण होतं काय की पहिल्या दुसऱ्या वर्षी पुढचे 2 दात खालचे 2 दात येतात, पण तेव्हा असं वाटतं की अरे अजून येऊ दे सगळे, मग विचार करूया ब्रशचा. तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि तो अतिशय रास्त प्रश्न आहे. आयडियली कसं आहे की पहिला दात तोंडात आला की तेव्हापासूनच क्लिनिंग चालू झालं पाहिजे. मी ब्रशिंग नाही म्हणते, क्लिनिंग म्हणतोय. म्हणजे तुम्ही साध्या ओल्या कॉटननी पण स्वच्छ करू शकता पहिलं दात. पण हे जे तुम्ही म्हटलं हे फार डेंजर की सगळे दात येऊ द्या मग बघू तोपर्यंत जे आलेले आहेत पहिले त्यांचं नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळं पहिला दात आले की तुम्ही भले लागलं तर वेट कॉटननी सुरू करा ब्रश करायचं आणि हळूहळू 6 महिने वर्षभरानंतर छोटे पिडो ब्रश येतात, लहान मुलांचे स्पेशल ब्रश. तेच ब्रश, मोठ्या माणसांचे ब्रश नाही, लहान मुलांचे स्पेशल ब्रश येतात. काही फिंगर ब्रश येतात, तुम्ही फिंगरमध्ये ठेवून करू शकता आणि ते ब्रशिंग तुम्ही ॲज अर्ली एज पॉसिबल चालू करणं अपेक्षित आहे. इनिशियली जोपर्यंत मुलं थोडी लहान आहेत तोपर्यंत पॅरेंट्सनीच त्यांचं ब्रशिंग केलं पाहिजे, जोपर्यंत ते थोडे समजूतदार होत नाही. आणि हळूहळू मग तुम्ही त्यांना करून द्या, पण तुम्ही त्यांच्या साईडला उभं राहा, पहा ते कसं ब्रश करतं, ते हळूहळू गाईड करा त्यांना. आणि ज्यावेळेस तुम्ही कॉन्फिडंट घ्या त्यांचं इंडिव्हिज्युअल करा, मग त्यांच्यावर सोडा. तर हे जे आपण टेक्निक मगाशी डिस्कस केली ती जर त्यांना त्या एजपासूनच सुरू केली तर त्यांना गॅरंटीड त्यांचे पुढचे दाताचे प्रॉब्लेम्स येणार नाही. हे झालं ब्रशिंगबद्दल. दुसरी गोष्ट पेस्टबद्दल तुम्ही म्हणत आहात, तर लहान मुलामध्ये एक जनरली जेवढे पण पेस्ट आहेत, म्हणजे जेवढे चांगल्या कंपनीचे पेस्ट आहेत त्यांच्यामध्ये एक फ्लोराईड कंटेंट असतं, जे की अँटी केरीज काम करतं, दात किडण्यापासून वाचवतं. पण लहान मुलामध्ये साधारण 3 ते 4 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये जेपर्यंत ते पेस्ट गिळू शकतात तोपर्यंत ती पेस्ट त्यांनी नाही वापरली पाहिजे. कारण की फ्लोराईड पोटात गेलं तर ते थोडंसं GI डिस्टर्बन्स म्हणा किंवा त्याचे थोडेफार साईड इफेक्ट असतात. त्याच्यामुळे एकदम लहान मुलांच्या पेस्टमध्ये फ्लोराईड नाही पाहिजे. त्यांच्यासाठी सेपरेट ब्रश येतात, पेस्ट येतात. त्या पेस्ट त्या वापरू शकतात. ते छान छान त्यांना आवडीच्या थोड्याशा टेस्ट वगैरे, स्ट्रॉबेरी असे त्यांना ज्या आवडतात तशा ते करून थोडंसं त्यांना लळा लागूसपर्यंत तर त्यांचे स्पेशल पेस्ट येतात लहान मुलांच्या प्रॉपर, त्या पेस्ट वापरल्या पाहिजे. त्यांचा वेगळा ब्रश येतो. ॲज अर्ली ॲज पॉसिबल त्यांचं ब्रशिंग चालू केलं पाहिजे आणि त्यांचंसुद्धा रेग्युलर चेकअप लहान मुलांचं ठेवलं पाहिजे. बरेचसे प्रॉब्लेम लहान मुलांचे, दात वेडेवाकडे असण्याचे किंवा दात पुढे मागे असण्याचे, तर अर्ली स्टेजमध्ये लक्षात आले तर फार छोट्या ट्रीटमेंटने करेक्ट होतात. अच्छा. लोक काय करतात की बघू सगळे दात आल्यावरती जाऊ, पण तोपर्यंत एक तर वाढीचं वय पण निघून जातं आणि सगळे दात, जर काही दात नको त्या पोझिशनला आले तर परत त्याला त्याच्या डिझायर्ड पोझिशनला आणल्याला आणखी ट्रीटमेंट, ड्युरेशन, खर्च सगळ्या गोष्टी वाढतात. तुमच्या मनात आलं ना की ह्याला काय देतात, तुम्ही लगेच दातांच्या डॉक्टरांकडे घेऊन गेलं पाहिजे त्यांना. असं. परफेक्ट. थँक्यू सो मच, मनापासून थँक्स. कारण हा विषय तसा बघितला तर सुरुवातीला जसं आपण म्हणलो तसं वाटतं की अरे अगदीच सगळ्यांनाच माहिती असलेला असा आहे, पण तुम्ही जे एक्सप्लेन केलं त्यावरून असं मलाही जाणवतं स्वतःला आणि मला खात्री आपल्या प्रेक्षकांनाही जाणवेल की अनेक गोष्टी माहितीच नाही आहेत आणि त्या अज्ञानातच आपण ब्रश करण्यापासून ते डेंटल ट्रीटमेंटपर्यंत अनेक गोष्टी तुम्ही सांगितल्यात. फ्लॉसचं महत्त्व काय तेही सांगितलं. त्या छोट्या छोट्या गोष्टींचा खूप फायदा होईल. त्यामुळे थँक्यू, तुम्ही आलात आणि आपण भेटत राहूया देहवन पॉडकास्टवर. थँक्यू सर, थँक्यू मच. तुम्हालाही सगळ्यांना हा पॉडकास्ट, हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसंच तुम्हाला जर काही प्रश्न असतील, शंका असतील, मगाशी म्हणलं तसं तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला विचारू शकता. अजून एक, वाढत्या व्ह्यूजवरनं हे दिसतंय की तुम्ही देहभान हा आपला पॉडकास्ट, आपला चॅनल बघताय, पण काही कारणांनी जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, नक्की सबस्क्राईब करा. तसंच यासारखे आणखी कुठले महत्त्वाचे पण दुर्लक्षित विषय देहभानमध्ये आपण चर्चेला घेतले पाहिजेत, या विषयातल्या तज्ज्ञांना बोलवलं पाहिजे, तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या वेगळ्या विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.